राज्यात धर्माधर्मात तेढ निर्माण करून राजकारण केलं जात आहे। विशिष्ट धर्माला टार्गेट केलं जात आहे। स्थानिक आमदार नितेश राणे यात सर्वात पुढे आहे। त्यांच्यात जर हिंमत असेल तर त्यांनी तिरंग्यातील हिरवा रंग काढून टाकावा असं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस युवक जिल्हाध्यक्ष विशाल जाधव यांनी केलंय। उंबरठ्यातील ठाकरे गटाच्या सभेत काय म्हणाले जाधव पाहूया। या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं नेतृत्व करणारे नाथपै आदरणीय मधु दंडवते साहेब आणि या जिल्ह्याचं एक सक्षमपणे या ठिकाणी खासदार म्हणून नेतृत्व करणारे या कार्यक्रमाचे प्रमुख आदरणीय विनायकजी राऊत साहेब। मी सर्वांचीच या ठिकाणी नावं घेऊ शकत नाही आहे कारण मला या ठिकाणी 2च मिनिटं वेळ दिलेला आहे। आणि आदरणीय सर्वच व्यासपीठ बंधू आणि भगिनीनो, आजचं हे जे काय देशाचं राजकारण चाललंय हे संविधानाच्या पूर्णपणे विरोधात या ठिकाणी चाललेलं आहे। आज मुस्लिम समाजाला जे जाणून बुजून टार्गेट केलं जातंय साहेब, कालच तेलंगणाचा निकाल लागला। एका पत्रकारानं आमदार नितेश राणे यांना विचारलं, साहेब आज मोठ्या प्रमाणात आपण या ठिकाणी विजयी झालो, तुमचं काय मत आहे? आमदारांची काय प्रतिक्रिया होती त्यावर की हा विजय हा म्हणजे हिरवा कुठेतरी आम्हाला घालवायचा। अरे हिरवा घालवायचा? आमदार नितेश राणे यांना माझं चॅलेंज आहे, तिरंग्यातून तुम्ही हिरवा घालून दाखवा आणि मग माझ्या मुस्लिम बांधवांवर तुम्ही टीका करा। वारंवार हिंदू मुस्लिम करत तुम्ही आज मतदारसंघात नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रात बोंबलत सुद्धा आमचे युवा प्रमुख त्या ठिकाणी त्यांनी प्रश्न विचारला की तुम्ही हिंदू मुस्लिम राजकारण काय करताय? तुम्ही विकासाचं राजकारण या ठिकाणी केलं पाहिजे। आमचा युवक आज मुंबईला जातोय का? हा जिल्हा तरुणांचा जिल्हा म्हणून एका काळी ओळखला जायचा, पूर्ण युवक साहेब मुंबई पुण्याला जात आहेत। आज म्हातारा जिल्हा झालाय, तुम्ही एमआयडीसी काय आणत नाही? तो आढावी सारखा महत्वाचा प्रश्न तुम्ही टाकून हिंदू मुसलमान यांच्यावर राजकारण करताय। साहेब या ठिकाणी मला सांगताना खूप आनंद होतोय की एक घटना सांगतो की आमचे जिल्हाध्यक्ष आदरणीय अमित सामंत साहेब यांचा वाढदिवस होता। आदरणीय पारकर साहेब त्या ठिकाणी आलेले होते आणि जाणीवपूर्वक कोणीतरी त्यावेळेस लाईट घालवली। नेमके पारकर साहेब उभे राहायला आणि त्या ठिकाणी लाईट गेली, पण हा वाघ त्याची डरकाळी पूर्ण हॉलमध्ये गेली, पण हाच आवाज विधानसभेला गाजला पाहिजे यासाठी आपण या ठिकाणी प्रयत्न केले पाहिजेत। साहेब राष्ट्रवादीचा जिल्हाध्यक्ष म्हणून मी प्रत्येक स्टेजवर येऊन मी कुणाच्या बापाला घाबरत नाही। आम्ही संविधानाला मानणारी लोक आहोत, कायद्याला मानणारी लोक आहोत। आमच्यावर जरी हल्ले झाले तरी आम्ही हा विचार सोडणार नाही आहोत। माझ्या युवक मित्रांना या ठिकाणी सांगणं आहे की कोणाच्याही धमकीला आणि बळजबरीला या ठिकाणी बळी पडायचं नाही। राज्यपाल सारखे युवक, आमच्यासारखे युवक तुमच्याशी पाठीशी आहेत। कोणी येऊ दे, त्याला लढण्याची कुवत आमच्याकडे आहे। कारण आज संविधान वाचवण्याचं काम हे युवकांच्या खांद्यावर आहे। राज्यपालांचा ज्यावेळेस फोन आला त्यावेळेस साहेब आमची मीटिंग या ठिकाणी म्हणजे शरद पवार साहेबांनी पुण्यामध्ये लावली होती। नेमकं त्याच वेळेस या ठिकाणी आमचा राज्यपालांचा फोन होता की विशालभाई तुम्ही या ठिकाणी व्यासपीठावर आलं पाहिजे। बेशक येणार आणि जिथे आमचे सावंत साहेब असतील, जिथे राऊत साहेब असतील, जिथे पारकर साहेब मला हाक मारा, जिथे बोलवाल तिथे ते व्यासपीठ गाजवून टाकण्याचं काम आम्ही करू। युवकांना तुम्ही कमी लेखण्याचं काम नाही आहे। आज तुम्हाला सांगतो की तेलंगणामध्ये भारत निर्माण समिती जी आहे त्यांना खाली खेचण्याचं काम केलं। कुणी केलं? युवकांनी केलं। बरेलक्का नावाची एक युवती, तिकडचा कोल्हापूर मतदारसंघ, एक बीकॉम झालेली ती युवती, तिला म्हशाने गाई राखायची वेळ आली, तिने एक व्हिडिओ केला, ट्विट केला, इतकी फेमस झाली की मोठमोठ्या तिथल्या प्रस्थापितांचे धाबे दणाणले। युवकांना तुम्ही दाबण्याचा प्रयत्न करू नका। साहेब मला खरंच सांगताना या ठिकाणी एक हे वाटतं, मला खंत वाटते की हे रत्न होतं, रज्जबाई रमदुल हे या गावचं रत्न होतं, या तालुक्याचं रत्न होतं, पण बीजेपीला त्या रत्नाची किंमत कळली नाही। हे रत्न जर वापरून घेतलं असतं तर हे रत्न निश्चितच जिल्ह्यात चमकलं असतं। माझी मागणी आहे साहेब, अशा सुशिक्षित लोकांना तुम्ही संधी द्या। या जिल्ह्याला, या युवकांना गरज आहे।
आज या रजबाईंसारखं नेतृत्व जर युवकांच्या पाठीशी सक्षमपणे उभं राहिलं तर हा युवक मागे राहणार. इथल्या युवकांचा रोजगाराचा प्रश्न असेल, इथल्या युवकांना जो काय आत्मसन्मानाचा प्रश्न असेल, आम्हाला युवक म्हणून आम्हाला पण दाबलं जातं या ठिकाणी. काय चूक आहे आमची? आम्हाला पण वाटतंय की या राजकीय व्यासपीठावर आमचीही काहीतरी किंमत असावी. का अजून आहे? आम्ही काय वोट करत नाही का? इथल्या युवक मित्रांनी सांगा, तुमचा मतदान कार्ड नाही आहे का? तुम्ही वोटिंग करत नाही काय? मग जर वोटिंगचा अधिकार असेल तर निश्चित स्वरूपानं तुम्हाला या ठिकाणी राजकीय परिस्थितीशी झगडावं लागेल. पुढे येऊन तुमचं मतं व्यक्त करावी लागतील आणि त्या ठिकाणी आपला हक्क जो आहे हा मिळणार नाहीये, तो मिळवावा लागणार आहे. हे हिंदू मुस्लिमांचं राजकारण करतील, तुम्हाला डिवायडेशन करतील. हे इंग्रजांचं जसं सरकार चालायचं ना, डिवाइड अँड रूल, डिवाइड करायचं, विभागणी करायची, जाती धर्मात तेढ करून यांच्याकडून कामं होणार नाहीयेत. यांनी रोजगाराचा कधी मुद्दा उपस्थित केला नाहीये, यांनी कधी युवकांच्या सक्षमीकरणासाठी कधी मुद्दे घेतलेले नाहीयेत. तर अशा या शक्तींना आपण गाडल्याशिवाय युवकांनी त्या ठिकाणी गप्प बसायचं नाही, असं मला या ठिकाणी युवकांना आवाहन करायचं. आणि आदरणीय राऊत साहेब असतील, आदरणीय सावंत साहेब असतील आणि आदरणीय आमचे पारकर साहेब असतील, यांना देखील या ठिकाणी त्यांची मतं व्यक्त करायची आहेत. त्यामुळे मी थोडक्यातच या ठिकाणी मी माझं जे काय मनोगत आहे ते या ठिकाणी थांबवतोय. आणि रजतभाई, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल किंवा काँग्रेस असेल, हा आता एक परिवार महाविकास आघाडी म्हणून झाले. ज्या ज्या ठिकाणी आंदोलनं असतील, ज्या ज्या ठिकाणी हक्क मागण्याची वेळ येईल त्या त्या ठिकाणी आम्ही तुमच्या सोबत आहोत. तुम्ही जो काही निर्णय घेतलाय त्याच्या मागे आम्ही खंबीर पाठीशी आहोत. आमची जी काही जनता आहे ती तुमच्या मागे सक्षमपणे उभे करून आम्ही या ठिकाणी तुमचे हात बळकट करण्यासाठी येत्या काळात प्रयत्न करणार आहोत. आदरणीय सर्वांचं या ठिकाणी मी आता काय नाव घेत नाहीये, पण सर्वांनी जी काय मला संधी दिली ती अशीच संधी अनेक व्यासपीठांवर आम्हाला युवकांना मिळेल. आणि हे युवकच आदरणीय जे कोण तुम्ही तिकीट द्याल त्यांची वाट मोकळी करून देण्यासाठी आम्ही खंबीरपणे प्रयत्न करू. पण या ठिकाणी विनंती करतोय की महाविकास आघाडी उडाळ असेल किंवा कणकवली असेल ही निश्चितच शिवसेनेकडे असणार आहे. पण उद्धव साहेबांचे शीर्षस्त्र नेतृत्व जे काही त्यांच्या विश्वासातली 2 लोक आहेत, जे या मतदारसंघातून कायमस्वरूपी टीकेचे बाण सोडले जात आहेत. अक्षरशः साहेब टीव्हीवरती ते बघताना ते शब्द हे म्हणजे मनाला रुजणारे आहेत. पण या शक्तीला या ठिकाणी गाडल्याशिवाय आम्ही राहणार नाही हे निश्चितच आहे. पण सावंतवाडीसाठी मात्र आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करतोय. अर्चनाताईंसाठी आपण निश्चितच विचार करावा असं या ठिकाणी मी तुम्हाला विनंती करतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.